नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला बिना तेलाची खिचडी बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर हे दोन प्रकारचे शाबूत तांदूळ मी भिजत घातलेले, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे। शेंगदाणे घेतलेले आहेत बघा, थोडे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून कुटून घेतलेले आहेत, हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे आणि मीठ आहे। तर आता हे मी एक भांडं घेतलेले, त्याच्यामध्ये बघा हे शेंगदाणे, हे शाबूत तांदूळ घेतलेले आहेत। दोन्ही शाबूत तांदूळ एकत्र करून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्येच बघा शेंगदाण्याचं कूट घालायचं, मीठ पण ह्यात घालायचं, चवीप्रमाणे मीठ घाला आणि मिरची मोठी मोठी अशी कुटून घेतलेली आहे, कारण खिचडीला थोडंसं तिखट असेल का नाही तर खिचडी जरा चांगली लागते। तर आता हे पहिलं मिक्स करून घ्यायचं चांगलं खालीच। हे सगळं एकत्र बघा मी कालवून घेतलेलं आहे, साबुदाणा, हिरवी मिरची आणि मीठ आणि शेंगदाणे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, तर आपल्याला ही खिचडी बिना तेलाची बनवायची आहे। कढई चांगली गरम झालेली आहे, तर गॅस थोडा मी आता बारीक करते आणि हे आपण एकत्र जे केलं होतं, मीठ, हिरवी मिरची, शेंगदाणे, आता ही एकसारखं हलवून घ्यायचं। आता बघा मी दुसऱ्या कढईत जर केलं असतं तर तुम्ही काय म्हणलं असता, नॉनस्टिकची कढई आहे त्याच्यामध्ये होईल खिचडी, होऊ शकते तशी, पण ही कोणत्या पण ह्याच्यामध्ये करा, होऊ शकते। फक्त शाबूत तांदूळ व्यवस्थित भिजत घालायचे म्हणजे होते। तर मी त्याची पण रेसिपी टाकलेली आहे, ती पण बघा तुम्ही। आता हे एकसारखं हलवून चांगलं परतून घ्यायचं, अशीच ठेवायची नाही। जर तुम्ही असंच ठेवलं आणि साईडला झालं तर ते खाली लागतं। तर फास्ट गॅस करायचा आणि एकसारखे हलवत राहायचे, मग खिचडी एकदम चवदार अशी चांगली होते। आणि ह्याचा कलर चेंज झाला पाहिजे बघा, शाबूत तांदूळ आपले व्हाईट कलरचे, शेंगदाणे टाकलेले असे वेगवेगळे कलर दिसतात। एकसारखं असं हलवून घ्यायचं। ही खिचडी बघा चिकटणार नाही, चिकट होणार नाही, कारण शाबूत तांदूळ आपण व्यवस्थित भिजत घातलेले आहे। जास्त पाणी ठेवलं की खिचडी चिकट बनते आणि झाकण ठेवलं तर चिकट होते बघा। त्याच्यावर मी झाकण नाही ठेवणार, मग ताई असेच करणार। कच्चा जरी बटाटा घातला ना तरी तेलामध्ये तुम्ही परतला नाही चांगला, तरी पण झाकण टाकायची काही गरज नाही आहे। तर आता हे मी चांगलं असं परतून घेते बघा, 2 ते 3 मिनटापेक्षा बघा जास्त झालेलं आहे। मी एकसारखी हे परतत आलेले आहे, एकदम मोकळी मोकळी खिचडी झालेली आहे। साबुदाण्याचा बघा कलर चेंज झालेला आहे आणि ही खिचडी ना चवीला लय मस्त लागते एकदम। तेलातल्या खिचडीपेक्षा ही खिचडी चवीला चांगली लागते आणि ही कडक होत नाही बघा, एकदम सॉफ्ट आहे का। आणि तेल नाही बघा, अजिबात तेल नाही। तर कढईचं काय नसतं बघा, तुम्ही म्हणाल की लोखंडाची कढई, परत तुम्ही म्हणाल की हे जे कढई, शेंगदाणे कधी पण खरपूस भाजायचे आणि खिचडी बनवायची म्हणजे चांगली होते खिचडी। दुसरी गोष्ट, नॉनस्टिकच्या कढईत बनेल, लोखंडाच्या कढईत बनेल असं काय नाही। त्यासाठी बघा मी ॲल्युमिनियमची कढई, तुम्हाला मध्ये नॉनस्टिकची वगैरे भांडी नाहीच समजत। मग आम्ही लहानपणापासून अशा कढईमध्ये जेवण बनवलेलं तर आम्हाला अशीच कढई आवडते। तर आपली ही खिचडी बघा झालेली आहे। तर बघितल्या एक लाईक करा आणि कमेंट करा, आणि आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।